नमस्कार शेतकरी बंधूंनो. आज आपण बघतोय हिरवळीचे पीक जमिनीत गाडण्याची योग्य अवस्था. हिरवळीचे पीक ज्या शेतात वाढवले आहे त्याच शेतात गाडायचे असेल तर ते पीक फुलोरा अवस्थेत असणे गरजेचे आहे. हिरवळीचे पीक जमिनीत गाडण्यास उशीर झाला तर पिकातील कर्बाचे प्रमाण वाढेल परंतु नत्राचे प्रमाण कमी होईल. त्यामुळे त्याचे विघटन म्हणजेच कुजण्याची प्रक्रिया लांबवली जाईल. शेताच्या बांधावर अथवा पडीक जमिनीत वाढवलेले हिरवळीचे खत जर जमिनीत आणून टाकायचे असेल तर त्याच्यासाठी योग्य अवस्था अशी निश्चित नाही. परंतु फांद्या अथवा पाने ही हिरवे, कोवळी व लुसलुशीत असावीत. हिरवळीच्या खतांचे फायदे हे जमिनीत पीक गाडण्याची वेळ आणि कुजण्यासाठी दिलेला पुरेसा कालावधी यावर अवलंबून असतात. हिरवळीचे पीक मुख्य पीक पेरणीच्या पूर्वी जमिनीत गाडावेत. गाडल्यानंतर कुजण्यासाठी योग्य तो वेळ द्यावा. गाडलेले पीक कुजण्यासाठी पुरेसा ओलावा आणि तापमान असावे. कुजण्यासाठी लागणारा कालावधी हा प्रत्येक पिकासाठी वेगवेगळा असू शकतो. सर्वसाधारणपणे 6 ते 8 आठवड्यात ही पिके पूर्णपणे कुजतात. हिरवळीचे पीक जमिनीत गाडण्याची योग्य पद्धत. जेव्हा हिरवळीचे पीक त्याच जमिनीत गाडायचे असते तेव्हा जमीन कोरडी असेल तर हलके पाणी देऊन वापसा आल्यावर नांगराच्या साहाय्याने जमिनीत गाडावे. त्यामुळे कुजण्यासाठी पुरेसा ओलावा आणि तापमान मिळते. पीक गाडताना नांगरणीची खोली 10 ते 15 सेंटीमीटर इतकी ठेवावी. आता या हिरवळीच्या खतांच्या मर्यादा आपण बघूया. जिरायती शेती कमी पावसामुळे हिरवळीचे पीक व्यवस्थित कुजत नाही. त्यामुळे मुख्य पिकाच्या उगवणीवर वाढीवर त्याचा विपरीत परिणाम होतो. हिरवळीचे पीक फलधारणेपूर्वी जमिनीत गाडणे आवश्यक आहे. उशीर झाल्यास पिकातील कर्ब व नत्र यांचे गुणोत्तर वाढते. प्रत्येक तंतुमय पदार्थाचे प्रमाण वाढते. त्यामुळे कुजण्याची प्रक्रिया मंदावते. जर मुख्य पिकाच्या जागी हिरवळीचे पीक घेतले तर पिकांचा हंगाम वाया जात असल्यास आंतरपीक घेणे फायदेशीर ठरते. कमी पावसाच्या भागात हिरवळीचे पिके घेतल्यास मुख्य पिकाला लागणारा जमिनीतील ओलावा कमी होतो. हिरवळीच्या पिकांच्या अतिप्रमाणात लागवडीमुळे पिकांवर रोग, किडी व सूत्रकृमींची वाढ होण्यासाठी धोका असतो.